नमस्कार, मी श्वेता वडके-दांडेकर. आरोग्यम धनसंपदा या आमच्या खास कार्यक्रमात तुमचं स्वागत. दिवसेंदिवस वंध्यत्व ही समस्या अत्यंत गंभीर बनत चालली आहे आणि याला फक्त स्त्रियाच नव्हे तर पुरुष सुद्धा तेवढेच जबाबदार असतात. सध्या धावपळीची लाईफ असते, त्यामध्ये वाढतं वय, सतत वाढणाऱ्या जॉबचं कॉम्पिटिशन, तसंच मानसिक ताणतणाव, कामाचं वाढतं प्रेशर, करिअर अशा गोष्टी तर आल्याच. मात्र या वंध्यत्वावरती IVF द्वारे यशस्वी उपचार होऊ शकतात आणि ते नेमके कसे यावरतीच आज आपण चर्चा करणार आहोत. IVF उपचार पद्धती असा आजचा आपला विषय आहे आणि यावर योग्य मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहे डॉक्टर नरहरी मळगावकर. डॉक्टर, तुमच्या कार्यक्रमात स्वागत. डॉक्टर नरहरी हे वंध्यत्व निवारण तज्ञ म्हणून नाशिक येथे प्रोजेनेसिस फर्टिलिटी सेंटर चालवतात. बरेच वर्ष मुंबई इथे रिलायन्स लाईफ सायन्स मध्ये IVF डिपार्टमेंटमध्ये ते कार्यरत होते आणि भारतातील प्रसिद्ध IVF तज्ञ डॉक्टर BN चक्रवर्ती यांच्या सोबत कोलकाता इथे सुद्धा डॉक्टरांनी काम केलेलं आहे आणि या प्रदीर्घ अनुभवानंतर सिंगापूरमधून IVF विषयामध्ये त्यांनी उच्च शिक्षण घेतलेलं आहे. तसंच जगातील प्रख्यात IVF तज्ञ डॉक्टर PC वूड यांच्या बरोबर सुद्धा वंध्यत्वावरती त्यांनी काम केलेलं आहे. डॉक्टरांनी नाशिकमध्ये प्रोजेनेसिस फर्टिलिटी सेंटर हे वर्ल्ड क्लास सेंटर सुरू केलं असून गेल्या 4 वर्षात त्यांच्या या कौशल्यामुळे बऱ्याचशा दाम्पत्यांना मातृत्व आणि पितृत्वाचं सुख मिळालेलं आहे. 2016 मध्ये BERG संस्थेकडून सिंगापूर इथे बेस्ट हॉस्पिटल फॉर रिप्रोडक्टिव्ह मेडिसिन हा पुरस्कार त्यांना मिळाल्यानंतर आता नुकताच डॉक्टर मळगावकर प्रोजेनेसिस टेस्ट ट्यूब बेबी सेंटरला दुबईमध्ये वर्ल्ड ग्रेटेस्ट ब्रँड पुरस्कार तसंच वर्ल्ड ग्रेटेस्ट लीडर्स पुरस्कार 2017चा मिळालेला आहे आणि IVF क्षेत्रामध्ये विशेष कामगिरी केल्यानं दुबई येथील URS एशिया 1 या जागतिक दर्जाच्या बिझनेस मॅगझिन या संस्थेनं हा पुरस्कार डॉक्टर मळगावकर प्रोजेनेसिस फर्टिलिटी सेंटर आणि डॉक्टर नरहरी मळगावकर यांना हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. या सन्मानानं वैद्यकीय क्षेत्रामध्ये नाशिकचं नाव विदेशात सुद्धा झळकलेलं आहे. तर डॉक्टर, तुमचं सुरुवातीला अभिनंदन. खरं तर खूप चांगलं काम तुम्ही या क्षेत्रामध्ये करताय त्याबद्दल. आणि आजचा जो आपला विषय आहे तो म्हणजे IVF जी ट्रीटमेंट आहे, उपचार पद्धती, तर ती नेमकी कशी काम करते? फार बेसिक क्वेश्चन पासून आपण सुरुवात करतोय आता आहे. सो आपला जो टॉपिक आहे IVF उपचार पद्धती. सो बऱ्याच वेळा इन्फर्टिलिटी, वंध्यत्व आणि वंध्यत्वाची ट्रीटमेंट घेत पेशंट बऱ्याच वर्ष जाता, वर्ष बघून हे होता आणि बऱ्याच वेळा अशी गोष्ट होते की IVF म्हटलं का पेशंट एक पाऊल मागे येतो. सो कुठेतरी आपल्याला हा टॉपिक पेशंट्सपर्यंत नेणं गरजेचं आहे आणि त्यांना त्याच्यातून अवेअरनेस क्रिएट करणं फार गरजेचं आहे. सो IVF ही फार चांगली उपचार पद्धती आपल्याला मिळालेली आहे. मी सांगेल वंध्यत्वाला मिळालेलं एक वरदान आहे IVF. सो IVF म्हणजे नक्की काय आणि ते कसं वर्क करतं, त्याची प्रोसेस काय असते हे जेव्हा कळतं तेव्हा बऱ्याचशा गैरसमज हे दूर होता. सो नॉर्मली बरेचसे आपण विचार केला तर 15 ते 20% कपल्स इंडियामध्ये इन्फर्टाईल आहे, पण फक्त 1% कपल जे आहे ते ट्रीटमेंट घेत आहेत. सो हा जो गॅप आहे हा फार प्रचंड मोठा गॅप आहे, तो कमी करणं आपल्याला गरजेचं आहे. सो IVF ज्याला आपण In-Vitro फर्टिलायझेशन किंवा लेमन लँग्वेज मध्ये आपण टेस्ट ट्यूब बेबी असं म्हणतो आपण. सो ही उपचार पद्धती वर्क कशी होते? सो बेसिकली ह्या उपचार पद्धतीमध्ये नॉर्मल जे आपण असतो, जे स्त्री बीज तयार होतं अंडाशयातून, ते फुटून गर्भनलिकेत येतं आणि रिलेशन झाल्यानंतर शुक्राणू जाऊन त्याला फलित करता, गर्भ तयार होऊन तो गर्भाशयातून रुजतो. ही नॉर्मल प्रोसेस असते. पण जेव्हा पॉसिबल होत नसतं किंवा याच्यातून रिझल्ट मिळत नसता तर आपण जो सेम आपण इंजेक्शन देऊन ते स्त्री बीज वाढवतो, मॅच्युअर झालं की ते शरीराच्या बाहेर काढून देतो, त्या मिस्टरांचे शुक्राणू घेऊन त्याचा गर्भ तयार करतो. एक एम्ब्रियोलॉजी लॅब असते. सो त्याची क्लास 1000 लॅब असते ज्याच्यामध्ये बरेचसे वेगवेगळ्या इन्क्युबेटर्स, मशिनरी, इन्व्हर्टेड मायक्रोस्कोप सिस्टीम्स असतात, बरेचसे वेगवेगळी टेक्नॉलॉजी असते. त्याच्यामध्ये आपण तो गर्भ तयार करतो आणि एक गर्भाशयासारखं इन्स्ट्रुमेंट असतो ज्याला इन्क्युबेटर्स म्हणतो, ट्राय गॅस किंवा CO2 इन्क्युबेटर. त्याच्यात तो गर्भ आपण 3 ते 5 दिवस वाढवतो आणि हा वाढवलेला गर्भ आपण गर्भाशयामध्ये ट्रान्सफर करतो. म्हणजे जी प्रोसेस नवीनमध्ये होते, मी आधी नॉर्मल सांगितली, नवीनमध्ये जी प्रोसेस आहे ती प्रोसेस आपण शरीराच्या बाहेर करतो. म्हणजे शरीराच्या बाहेर झालेलं फलितीकरण ज्याला आपण In-Vitro फर्टिलायझेशन असं आपण म्हणतो. सो ही नॉर्मल प्रोसेस असते. ही प्रोसेस याला आपण IVF म्हणतो. फक्त याचा आपण मार्ग चेंज करतो आहे. बाळ हे त्यांचं स्वतःच असतं, फक्त आपण नॉर्मली गर्भनलिकेत नव्हतं ती प्रोसेस बाहेर करतो. सो याला आपण IVF असं आपण म्हणतो. सो बऱ्याच वेळा आपण विचार केला IVF ची गरज कोणाला पडू शकते, मग नक्की कारण काय असतं, केव्हा IVF ला सामोरं जायला पाहिजे. सो इंडिकेशन्स आपण ज्याला म्हणतो, नक्की गरज कोणाला आहे IVF ची. सो IVF ची गरज आपण विचार केला तर जेव्हा
मेन पहिलं इंडिकेशन होतं दोघं गर्भनलिका बंद असणं. म्हणजे जी प्रोसेस गर्भनलिकेमध्ये होते तो गर्भनलिका ब्लॉक असतील तर स्त्रीबीज आणि शुक्राणूंचा मिलाप होत नाही, त्याच्यामुळे प्रेग्नन्सी राहत नाही. सो गर्भनलिका बंद असणं हे पहिलं कारण आहे IVFचं. याच्यानंतर जर नॅचरली प्रेग्नन्सी राहत नसेल तर IUI केलं जातं, आणि IUI मल्टिपल IUI नंतरही प्रेग्नन्सी राहत नसेल तर IVF एक उपचार पद्धती असते. याच्या व्यतिरिक्त म्हटलं तर पुरुषांमध्ये वंध्यत्व असतं, शुक्राणूंचं प्रमाण कमी असेल तर IVF उपचार पद्धती केली जाते. किंवा लेडीजमध्ये अंडाशयाची कॅपॅसिटी कमी असेल, किंवा पाळी बंद झाली असेल, किंवा गर्भाशयाला सूज असेल, गर्भाशय नसेल, किंवा पाळी बंद झाल्यानंतर अपत्य हवं असेल, सो असे बरेचसे जे कारणं आहे, सो त्या कारणामध्ये आपण IVF उपचार पद्धती करून अतिशय चांगल्या पद्धतीने रिझल्ट आपण देऊ शकतो. सो IVF उपचार पद्धतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या उपचार पद्धती अवेलेबल असतात. बरं डॉक्टर, जशी स्त्रियांमध्ये वंध्यत्व असतं तसं पुरुषांमध्ये सुद्धा असतं, तर IVF ही उपचार पद्धती स्त्रियांप्रमाणे पुरुषांमध्ये कशी काय उपयोगी ठरते? एक्झॅक्टली. सो वंध्यत्व म्हटलं तर आपल्या समाजात आज आपण म्हणतो स्त्री जबाबदार असते. सो हा गैरसमज आपण दूर करणं गरजेचं आहे. ऑलमोस्ट पुरुष पण 35 ते 40% वंध्यत्वासाठी जबाबदार असतात. सो बेसिकली याच्यामध्ये कारण काय असतात, कशामुळे पुरुष वंध्यत्व असेल तर IVF उपचार पद्धती लागू शकते. तर शुक्राणूंचं प्रमाण कमी असेल, किंवा काउंट त्याला आपण म्हणतो, किंवा त्याची हालचाल कमी असेल शुक्राणूंची, किंवा शुक्राणूंची मॉर्फोलॉजी जी असते, मॉर्फोलॉजी म्हणजे दिसणं, सो त्याचं हेड, नेक, मिड पीस असतं आणि टेल असते. सो त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम आहे का, किंवा DNA फ्रॅगमेंटेशन आहे, किंवा स्पर्म फंक्शन टेस्ट मध्ये आहे प्रॉब्लेम आहे, किंवा नेक्रोसिस कमी आहे, किंवा त्याचं सर्वायवल कमी आहे, किंवा DNA डॅमेज झाला आहे, DNA फ्रॅगमेंटेशन झालं आहे. सो वेगवेगळ्या प्रकारचे असतात. सो याच्यामध्ये जेव्हा मोटिलिटी काउंट कमी असते, सो त्याला ऑलिगो एस्टेनोटेराटोसिस्पर्मिया आपण असं म्हणतो. सो या कंडिशनमध्ये नॅचरली प्रेग्नन्सी राहत नाही, तर आपण IVFचं उपचार पद्धती याच्यासाठी आपण हेल्प आपल्याला घ्यावी लागते. आणि IVF मध्ये काही अत्याधुनिक उपचार पद्धती मेल इन्फर्टिलिटीसाठी आलेल्या आहेत, ज्याला आपण ICSI असं म्हणतो, आपण इंट्रासायटोप्लाझ्मिक स्पर्म इंजेक्शन. सो याच्यामध्ये शुक्राणू किती कमी असतील तरी आपण एकाच स्त्रीच्या एक शुक्राणू इंजेक्ट करतो, त्याचा गर्भ तयार करून तो गर्भाशयात आपण ट्रान्सफर करतो. सो काउंट कमी असेल तर फरक पडत नाही, मोटिलिटी कमी असेल तरी ICSI मध्ये रिझल्ट अतिशय चांगले मिळतात. सो याच्या पुढे जर आपण विचार केला तर INSEMIN एक प्रकार आला आहे, ज्याला इंट्रासायटोप्लाझ्मिक मॉर्फोलॉजिकली सिलेक्टेड स्पर्म इंजेक्शन आपण असं म्हणतो. सो बऱ्याच वेळा शुक्राणूंचा काउंट मोटिलिटी बरोबर मॉर्फोलॉजी पण ॲबनॉर्मल असते, बिकॉज ऑफ क्रोनिक डिसिजेसमुळे ते शुगर असेल, काही क्रोनिक डिसिजेस असतील तर ॲबनॉर्मल मॉर्फोलॉजी असताना पण चांगला गर्भ तयार होत नाही. तर आपण 6600 एक्स मॅग्निफिकेशनला तो आपण शुक्राणू बघतो आणि चांगला शुक्राणू इंजेक्ट करून त्याचा गर्भ तयार करतो. सो याच्यामध्ये रिझल्ट अतिशय उत्तम आपल्याला मिळू शकतं. आणि PICSI फिजिओलॉजिकल इंट्रासायटोप्लाझ्मिक स्पर्म इंजेक्शन, जेव्हा फंक्शनल कॅपॅसिटी कमी असते, सो त्या कंडिशनवर आपण नॉर्मल जो फंक्शनल शुक्राणू असतो तसा आपण PICSI प्रोसेसद्वारे सिलेक्ट करतो आणि तो इंजेक्ट करून गर्भ तयार करतो. सो याच्या पुढे जर विचार केला तर बऱ्याचशा शुक्राणू नसतील, अजूस्पर्मिया ज्याला आपण असं म्हणतो, सो आपण टेस्टिस मधून पण शुक्राणू काढू शकतो. आपण त्याला आपण TISA किंवा PISA स्पर्म ॲस्पिरेशन टेक्निक्स म्हणतो. सो नंबर ऑफ टेक्निक्स आले आहेत. क्रायोप्रिझर्वेशन अजून एक त्याच्यामध्ये आपण गोठवून ठेवू शकतो. सो याच्याद्वारे IVF मध्ये शुक्राणू मध्ये किती प्रॉब्लेम असतील तरी रिझल्ट अतिशय चांगले मिळू शकतात. बरोबर. डॉक्टर, जर एखादं कपल तुमच्याकडे आलं हा प्रॉब्लेम घेऊन, तर नेमका दोष कोणामध्ये आहे हे नेमकं कसं काय ठरवतात, कशी या प्रोसेसला सुरुवात होते? एक्झॅक्टली. सो आता बऱ्याच वेळा इनिशियली कपल्स होतात, तर कपल्सचं असतं लेडीज मध्ये इन्व्हेस्टिगेशन करा, पण नॉर्मली सायमल्टेनियसली इन्व्हेस्टिगेशन हे फार गरजेचं असतं. सो पुरुषांबरोबर स्त्रियांबरोबर पुरुषांचे पण इन्व्हेस्टिगेशन सायमल्टेनियसली होणं गरजेचं असतं. याच्यामध्ये आपण सगळ्यात प्रथम विजिटमध्ये लेडीजची आपण सोनोग्राफी करतो, त्याचं हॉर्मोनल टेस्ट करतो, आणि बाकीचे काही प्रॉब्लेम्स आहे का हे आपण सगळे बघतो आपण. सो प्रॉपर हिस्ट्री घेऊन आपण त्याचे इन्व्हेस्टिगेशन करतो. तसेच पुरुषांचे पण शुक्राणूमधले जे आहे तर सीमेन अनालिसिस, स्पर्म फंक्शन टेस्ट, स्पर्म सर्वायवल टेस्ट आणि DNA फ्रॅगमेंटेशन टेस्ट या वेगवेगळ्या उपचार इन्व्हेस्टिगेशन असतात. इन्व्हेस्टिगेशन झाल्यानंतर आपल्याला लक्षात येतं पण नक्की प्रॉब्लेम कशामध्ये आहे. तर प्रॉब्लेम शोधल्यानंतर आपण त्यांना काय ट्रीटमेंट करायची हे ऍडवाइस करतो. डॉक्टर, एक फोन कॉल आपल्याला आलेला आहे, पुण्याहून श्रद्धा गुप्ते आहे. श्रद्धा, तुमचा प्रश्न विचारा. हॅलो. हा, बोला. हॅलो. सर, माझ्या लग्नाला 2.5 वर्ष झाली. ओके. माझे पिरियड्स रेग्युलर नाहीत, कधी 15 दिवसात तर कधी कधी 1 महिन्याला भरती होतो. ओके. पण एकदा सुद्धा आतापर्यंत प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आलेली नाही. ओके. तपासण्या केल्या आम्ही तरी, पण मिस्टरांचे सर्व रिपोर्ट नॉर्मल सांगतात सर. आणि डॉक्टरांनी सांगितलं की ओव्हरियन कॅपॅसिटी कमी आहे आणि AMHचा रिपोर्ट पण कमी सांगितलंय सर. ओके. तर काय करावं लागेल? ओके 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 फाईन. सो आता बेसिकली श्रद्धाजींचा जो क्वेश्चन आहे, सो त्याच्यामध्ये
त्यांचं वय माझ्या मते थोडासा आवाज कमी असल्यामुळे माझं ते 26 वर्ष वय त्यांनी सांगितलं आहे आणि लग्नाला 2.5 वर्ष झाले आहे. 2.5 वर्षामध्ये ते ट्राय करत आहे आणि जेव्हा डॉक्टरांनी त्यांना हे केलं सो सेकंड जो त्यांनी सांगितलं तर पिरियड्स हे कमी जातात इरेग्युलर पिरियड्स आहे. आणि जो लास्ट त्यांनी क्वेश्चन जो रेज केला तर AMH व्हॅल्यू अतिशय कमी आलेली आहे. AMH ची व्हॅल्यू सो बेसिकली AMH कमी असतं म्हणजे अंडाशयाची कॅपॅसिटी कमी होणं हे पहिली गोष्ट आहे. सो AMH किती आहे हे आपल्याला माहित असणं फार गरजेचं असतं. नॉर्मली AMH लेस दॅन 0.3 झाला तर पिरियड्सही बंद होता आणि त्यांची जी हिस्ट्री दाखवते पिरियड्स इरेग्युलर झाले आहे आणि AMH पण कमी झालेला आहे. सो आता ट्रीटमेंट मोडॅलिटीज मध्ये काय राहणार आहे, बेसिक 2.5 वर्ष झाले तर पहिले आपण मेडिकेशन्स पासून सुरुवात करू शकतो. ऑप्शन्स कोणकोणचे राहणार आहे, सो मेडिकेशन्स मध्ये आपण डायहायड्रोपेंडोस्टेरॉन सल्फेट अँड्रोजेल देऊ शकतो. ग्रोथ हार्मोन देऊन त्याची कॅपॅसिटी आणि क्वालिटी थोडी इम्प्रूव्ह करू शकतो. ती फार ड्रास्टिकली चेंज होत नाही पण इम्प्रुव्हमेंट नक्की क्वालिटीमध्ये होते आणि त्याच्यानंतर त्यांनी लवकरात लवकर प्रेग्नन्सीसाठी ट्राय करावं. सो त्याच्यामध्ये जर बाकीचे इन्व्हेस्टिगेशन्स इमिजिएटली करून सगळं नॉर्मल असेल तर फर्स्ट ऑप्शन मी त्यांना सांगेल लॅप्रोस्कोपी करावी. इफ एव्हरीथिंग इज ओके सुपर ओव्युलेशन विथ IUI. सो इंजेक्शन देऊन स्त्रीबीज वाढले फुटले का IUI करावे प्रोव्हाइडेड मिस्टरचे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत. तर सेकंड ऑप्शन याच्यामध्ये जो असतो तो रिझल्ट अतिशय कमी असेल सो त्या कंडिशन मध्ये आपण IVF उपचार पद्धती त्यांना ऍडवाइस करतो. सो याच्यामध्ये आपण मल्टिपल स्टिम्युलेशन देतो. आधी मेडिकेशन 3 महिन्यांसाठी देतो, मल्टिपल स्टिम्युलेशन देतो आणि त्याच्यानंतर स्त्रीबीज काढून घेतो. त्याचा जो गर्भ बनला सो तो जो गर्भ आहे तो गोठवून ठेवतो. बऱ्याच वेळा अशा लेडीजच्या आपल्याला जास्त स्त्रीबीज मिळत नाही कारण त्यांचा AMH कमी असतो. सो मल्टिपल स्टिम्युलेशन मध्ये आपण स्त्रीबीज काढतो, चांगले गर्भ तयार करतो, गोठवतो. जेव्हा आपल्याकडे 3 ते 4 चांगल्या क्वालिटीचे गर्भ तयार होतात त्याला आपण क्युम्युलेटिव्ह एम्ब्रियो ट्रान्सफर करतो. आपण म्हणजे जे गोठवलेले गर्भ आहे ते सगळे आपण थॉ करतो आणि ते गर्भ आपण कंबाईन रित्या आपण ट्रान्सफर करतो. सो हा झाला सेकंड ऑप्शन त्यांच्या कंडिशनमध्ये. आणि थर्ड ऑप्शन जर अतिशय कमी असेल आणि सेकंड ऑप्शन पण त्याच्यामध्ये पॉसिबल नसेल सो या कंडिशनमध्ये उसाईड डोनेशन ज्याला आपण स्त्रीबीजदान असं आपण म्हणतो. सो याच्यामध्ये आपण बँकेतून स्त्रीबीज घेतो, मिस्टरांच्या शुकावून गर्भ तयार करतो, तो गर्भ त्यांच्या गर्भाशयात ट्रान्सफर करतो. सो डिपेंड्स ऑन AMH व्हॅल्यू किती आहे आणि अँटी फॉलिक्युलर काउंट किती आहे त्याच्यानुसार कोणता ऑप्शन निवडायचा हे ठरवावं लागेल. आणखी एक आपल्याला प्रेक्षक जोडले गेलेत अहमदनगरवरनं डॉक्टर मिस्टर कावरे आहेत. कावरे तुमचा प्रश्न विचारा. नमस्कार डॉक्टर. नमस्कार. माझं नाव कावरे आणि नगरवरून बोलतोय. ओके माझं फॅमिलीचं वय 32 वर्ष आहे. ओके 6 वेळा आम्ही IVF केलं आणि 4 वेळा IVF केलेलं आहे. ओके शेवटच्या सायकल मध्ये आम्ही स्त्रीबीज सुद्धा बाहेरून घेतलं होतं. ओके तरी देखील आम्हाला काही रिझल्ट मिळाला नाही आणि डॉक्टरांचं म्हणणं आहे की रिपोर्ट सगळा नॉर्मल आहे. ओके पण गर्भच रुजत नाही. तर आम्ही आता काय केलं पाहिजे म्हणजे आम्हाला थोडंसं म्हणजे दिलासा मिळेल. डॉक्टर योग्य मार्गदर्शन करतील. आता त्यांचा जो क्वेश्चन आलेला आहे 6 वेळा IUI आणि 4 वेळा IVF फेल झालेले आहे आणि त्याच्यानंतर प्रेग्नन्सी राहत नाहीये आणि प्रेग्नन्सी न राहण्याचं त्यांना जे कारण सांगण्यात आलं बऱ्याच वेळा प्रेग्नन्सी न राहण्याचं IVF मध्ये फेल्युअर का होत आहे. सो ओव्हरऑल त्यांनी जे सांगितलं सगळं नॉर्मल आहे, एव्हरीथिंग इज नॉर्मल पण गर्भ रुजत नाहीये. सो त्याला आपण रिपीटेड इम्प्लांटेशन फेल्युअर असं आपण म्हणतो. सो गर्भ न रुजणं कारण गर्भ बेसिकली रुजण्यासाठी चांगलं गर्भाशय लागतं, त्याचा रक्तपुरवठा लागतो आणि चांगले गर्भ लागतात. चांगले गर्भ बनण्यासाठी चांगले स्त्रीबीज आणि शुक्राणू लागतात. सो त्यांच्यामध्ये पडलं सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आहे पण गर्भ रुजत नाहीये. सो इम्प्लांटेशन फेल्युअर आपण ज्याला आपण म्हणतो सो याच्यासाठी फार चांगल्या नवीन मोडॅलिटीज आलेल्या आहे. सो पहिली गोष्ट स्टिम्युलेटेड सायकल मध्ये ट्रान्सफर करू नये, दॅट इज द फर्स्ट थिंग. फ्रीज ऑल प्रोटोकॉल जेवढे गर्भ तयार होतात ते गोठून ठेवायचे आणि नॅचरल सायकलला ते आपण ट्रान्सफर करायचे. सो याच्यामध्ये रिझल्ट अतिशय चांगले आपल्याला मिळतात. त्याच्यानंतर लेझर असिस्टेड हॅचिंगचा वापर केला त्याच्यात रिझल्ट अतिशय चांगले मिळतात कारण त्याच्यामध्येही आपण गर्भ रुजण्यासाठी मदत होते. ब्लास्टोसिस ट्रान्सफर झालं, सिक्वेन्शियल ट्रान्सफर झालं आणि एंडोमेट्रियम हे झालं लॅबच्या प्रोसिजर्स. आणि एंडोमेट्रियमचा जर आपण विचार केला सो सगळ्यात महत्वाचं एंडोमेट्रियल ब्लड फ्लो स्टडी करणं गरजेचं आहे. रिसेप्टिव्हिटी ॲरे एंडोमेट्रियल रिसेप्टिव्हिटी ॲरे ज्याला म्हणतो सो याच्यात एंडोमेट्रियम रिसेप्टिव्ह आहे का नाही हे बघणं आपल्याला गरजेचं आहे. बऱ्याचशा काही इम्युनॉलॉजिकल टेस्ट आपल्याला करावं लागतात ज्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येतो मग शरीराची इम्युनिटी त्याच्या अगेन्स्ट आहे का नाही आहे. त्याच्यापुढे म्हटलं तर आपण लीड थेरपी असते, लिम्फोसाइड इम्युन थेरपी. याच्यामध्ये हजबंडचे ब्लड घेऊन त्याचे लिम्फोसाइड सेपरेट करून ते आपण लेडीजला इंजेक्ट करतो म्हणजे तो ग्राफ्ट रिजेक्शन होत नाही, इम्प्लांटेशनला मदत होते. किंवा IV इम्युनोग्लोब्युलिन्स देऊ शकतो आपण, PRPचा यूज करू शकतो किंवा PBMCचा आपण यूज करू शकतो ह्या कंडिशन्स मध्ये. सो ह्या ज्या वेगवेगळ्या मोडॅलिटीज आहे
याच्याद्वारे आपण गर्भाशयाचा अस्तर कसा आहे त्याचा रक्तपुरवठा इज व्हेरी इम्पॉर्टंट. कारण जेवढं अस्तर चांगलं आहे वेगवेगळे कॅरेक्टर्स असतात. एक तर थिकनेस किती आहे अस्तराची, त्याची मॉर्फॉलॉजी कशी आहे, त्याच्यानंतर त्याचा जो ब्लड पुरवठा आहे तो कोणत्या झोन पर्यंत आहे, युट्रन इंडायसिस कशा आहे, हे फॅक्टर्स फार मॅटर करतात रुजण्यासाठी. तर फक्त अस्तर चांगलं आहे हे रुजणं असं नाही. सो ह्या बऱ्याचशा मोडॅलिटी ज्या आहे, सो मी जे सांगितलं स्टेरॉइड्स आपल्याला कधी कधी ऍड करावं लागू शकत आहे. सो नॅचरल किलर सेल्स वगैरे असतील तर ते आपल्याला पहिले कंट्रोल करणं, ऑटोइम्युन डिसीजेस कंट्रोल करणं आणि काही सिस्टमिक डिसऑर्डर्स बघून ते पण आपल्याला कंट्रोल करणं गरजेचं आहे, ज्याचा थेट इफेक्ट जो असतो तो इम्प्लांटेशन वर असतो. सो ह्या गोष्टी आपण जेव्हा प्रॉपर इव्हॅल्युएशन करून जर ट्रीटमेंट दिली तर नक्की चांगला रिझल्ट त्यांना मिळू शकतो. बरोबर. डॉक्टर, सरोगसी बद्दल सुद्धा तुम्हाला विचारायचं आहे, मात्र आता वेळ झाली एका शॉर्ट ब्रेकची. कुठे जाऊ नका, पाहत राहा आरोग्यम धनसंपदा. तुमचं मनोमन स्वागत. सादर आहे पूर्णपणे नवीन होंडा अमेज द बिग मूव. तेरा मुस्कुराना जुळणार है. ब्रेकनंतर आरोग्यम धनसंपदामध्ये तुमचं स्वागत. आपण चर्चा करतोय IVF उपचार पद्धती याबद्दल आणि आपल्याला माहिती देत आहे डॉक्टर नरहरी मळगावकर. डॉक्टर, आपण ब्रेकवर जाण्यापूर्वी बऱ्याच गोष्टी डिस्कस केल्या, मात्र त्याच्यामध्ये सरोगसी हा सुद्धा एक महत्वाचा फॅक्टर आहे, तर त्याबद्दल काय सांगाल? कितपत महत्वाचं आहे सरोगसी? सरोगसी आपण आता म्हणतो तर फार महत्वाची एक ट्रीटमेंट आहे. सो बऱ्याच वेळा सरोगसी काय आहे आणि ती कोणासाठी केली जाते याच्याबद्दल बऱ्याच लोकांना, चांगल्या लोकांना पण माहित नसते. सरोगेट मदर काय असते, काय असते. सो आपण बेसिकली सरोगसी म्हणजे काय हे पहिले जाणून घेऊ आणि त्याची गरज कोणाला असते हे मी तुम्हाला सांगतो. सो सरोगसी याला आपण बदली माता असं म्हणतो. सो जेव्हा एखाद्या लेडीचं गर्भाशय कॅपेबल नसतं 9 महिने गर्भ वाढवण्यासाठी किंवा काही मल्टिपल प्रॉब्लेम्स असतात, सो त्या कंडिशन मध्ये आपण त्या जे कपल आहे हजबंड अँड वाईफचे शुक्राणू स्थितीतून गर्भ तयार करतो आणि तो गर्भ त्या लेडीच्या गर्भाशयात ट्रान्सफर करण्याऐवजी आपण सरोगेट मदरच्या गर्भाशयात तो ट्रान्सफर करतो. याला आपण सरोगसी किंवा अशी बदली माता आपण म्हणतो. सो हे पूर्ण एक लिगल प्रोसिजर असते, याच्यामध्ये ड्राफ्ट्स असतात, डॉक्युमेंट्स असतात. सो ते 9 महिने बाळ ती सरोगेट मदर कॅरी करते आणि ते बाळ आपण त्यांना हँड ओव्हर करतो. तर ही जी पूर्ण प्रोसेस असते ही सरोगसीची प्रोसेस असते. सो सरोगसी नक्की कोणाला गरज असते सरोगसीची, किंवा कोणी सरोगसी केली पाहिजे? सो मेन इंडिकेशन जे सरोगसी असतं ते गर्भाशय. जर गर्भाशयात काही प्रॉब्लेम असेल तर सरोगसी लागू शकते. सो बेसिक पासून म्हटलं तर गर्भाशय नसेल जन्मता किंवा 2 गर्भाशय असतील, काही जणांमध्ये गर्भाशय नसतं. सो त्याला आपण एमार्केट सिंड्रोम असतो, त्याच्यामध्ये गर्भाशय हा प्रकार नसतो. सो किंवा गर्भाशय एकदम छोटा असलेला हायपोप्लास्टिक युटरस आपण म्हणतो, किंवा 2 गर्भाशय असतात त्याची कॅपॅसिटी नसते, किंवा एकच गर्भाशय याला युनिकॉर्निक युटरस म्हणतो पण त्याची कॅपॅसिटी नसते गर्भ वाढवण्याची. सो त्याच्यानंतर बऱ्याच वेळा काहींना गर्भाशय असल्याला सूज असते, त्याला ऍडनोमॅटिक युटरस म्हणतो, किंवा गर्भाशयाला मल्टिपल फायब्रॉइडच्या गाठी असतात, त्याच्यामुळे त्यांची प्रेग्नन्सी राहत नाही किंवा राहिले तर अबॉर्शन्स होतात. याच्या पुढे बघितलं तर रिपीटेड अबॉर्शन्स होतात, रिकरंट प्रेग्नन्सी लॉसेस, म्हणजे 4-5 वेळा प्रेग्नन्सी राहते पण ती अबॉर्ट होते बिकॉज ऑफ गर्भाशयाला सूज असल्यामुळे. त्याच्यामुळे किंवा बऱ्याचशा गर्भाशयाचं जे अस्तर असतं ते प्रॉपरली वाढत नाही आणि त्याच्यामुळे प्रेग्नन्सी राहत नाही. अजून एक इंडिकेशन मी सांगितलं, मल्टिपल IVF जर फेल असतील तर त्याच्यानंतरही ते सगळं आपल्याला पाहायचं. मेन कारण IVF फेल्युअरसाठी गर्भाशय असेल तरी सरोगसी उपचार पद्धती फार चांगली ठरू शकते. किंवा काही लेडीज मध्ये 2 पेक्षा जास्त सिझेरियन सेक्शन झालेले असतील, किंवा काही कारणास्तव गर्भाशय काढले गेलं असेल, गर्भाशयाचा कॅन्सर असेल, काही असेल, किंवा आधीच्या डिलिव्हरीच्या गर्भाशय काढले गेले असेल आणि बाळ पण जिवंत नसेल. सो हे जे इंडिकेशन आहे गर्भाशयाचे इंडिकेशन आहे. याच्या व्यतिरिक्त जे इंडिकेशन असतं हे त्या लेडीजचे इंडिकेशन.
सो बऱ्याच वेळा प्रेग्नन्सी एखाद्या लेडीजसाठी हाय रिस्क असते. तिच्या जीवाला तो धोका असतो. जसं बीपी जास्त असेल अनकंट्रोल, शुगर अनकंट्रोल असेल किंवा ब्लिडिंग डिसऑर्डर्स असतील किंवा हृदयाचे काही विकार असतील त्याच्यामध्ये प्रेग्नन्सीच्यासाठी एकदम हाय रिस्क ठरत असेल. सो हे जे मल्टिपल इंडिकेशन्स आहे याच्यामध्ये सरोगसी हे एकदम चांगल्या पद्धतीने वर्क करते आणि रिझल्ट त्याच्यामध्ये अतिशय चांगले मिळतात. बरं डॉक्टर, आपल्याकडे एक प्रेक्षक जोडले गेलेत. वर्षा पाटील आहेत डोंबिवलीहून. वर्षा, तुमचा प्रश्न विचारा. तर माझे वय 30 वर्ष आहे. लग्नाला 5 वर्ष पूर्ण झाली आहे. एकदा एक्टोपिक प्रेग्नन्सी राहिली होती, पण ती प्रेग्नन्सी मेडिसिन घेऊन क्लिअर केली. त्यानंतर डॉक्टरांकडे गेलो तेव्हा त्यांनी लॅप्रोस्कोपी केली. त्यामध्ये दोन्ही ट्यूब डॅमेज असल्याचं सांगितलंय. तर यावर काय उपाय करता येतील? सो आता त्यांचा जो क्वेश्चन आलेला आहे सो बेसिकली एक्टोपिक प्रेग्नन्सी जो मी सांगितलं असं गर्भनलिकेमध्ये गर्भ तयार होतो आणि तो गर्भाशयातून रुजतो. पण बऱ्याच वेळा तो गर्भ तयार झाला आणि तो गर्भाशयात आला आणि गर्भनलिकेतच रुजला. सो त्याला आपण एक्टोपिक प्रेग्नन्सी म्हणतो. त्याला ट्युबल एक्टोपिक म्हणतो स्पेसिफिक भाषेमध्ये जर आपण विचार केला. सो ट्युबल एक्टोपिक मध्ये तो गर्भाशय नलिकेमध्ये रुजतो आणि ते गर्भनलिका फुटते. तिथून ब्लिडिंग होतं आणि इमर्जन्सी ऑपरेशन करावं लागतं. पण समाव त्यांनी जे सांगितलं तिथून त्यांनी मेडिकली ते टर्मिनेट केलं. सो मेडिकल काही मेडिसिन्स असतात ज्याने पण ते आपण टर्मिनेट करू शकतो. पण बऱ्याच वेळा ती तिथं रुजल्यामुळे ती जी ट्यूब आहे ती पूर्ण डॅमेज होऊन जाते. सो ट्यूब त्याच्यामध्ये सिले असतात ते पूर्ण डॅमेज होता. सो ते डॅमेज झाल्यामुळे त्याने आता जे केली त्याने लॅप्रोस्कोपी केली आहे. आणि लॅप्रोस्कोपीमध्ये मी दाखवलंय ट्यूब्स डॅमेज झालाय. सो डॅमेज ट्यूब म्हणजे काय, त्याचं फंक्शनिंग प्रॉपरली नसतं. सो एक तर त्या ब्लॉक असतात, सेकंड म्हटलं तर त्याच्यामध्ये पाणी भरलं असतं, त्याला हायड्रोसाल्फिंग्स किंवा पायोसाल्फिंग्स आपण म्हणतो, किंवा कुठेतरी ते चिटकलेले असतात. सो हे जे प्रकार असतात याच्यामध्ये परत एक्टोपिकचे चान्सेस जर ओपन असतील तर परत एक्टोपिकचे चान्सेस एकदम हाय असतात. आणि जर समजा हायड्रोसाल्फिंग्स असेल तर त्याच्यामध्ये प्रेग्नन्सी चान्सेस ऑलमोस्ट नील असतात. ब्लॉक असेल त्याच्यामध्ये प्रेग्नन्सी चान्सेस नील असतात. सो जर ट्रीटमेंट ऑप्शन जर मला विचारला आपण काय ट्रीटमेंट दिली गेली पाहिजे, सो याच्यामध्ये फर्स्ट मी त्यांना सांगेल जर ट्यूब्स डॅमेज असतील, हायड्रोसाल्फिंग नसेल तर IVF उपचार पद्धतीत जावं आणि त्याच्यामध्ये रिझल्ट अतिशय चांगले मिळतात. सो याच्यामध्ये जी प्रोसेस ट्यूबमध्ये करतो ती आपण बाहेर करतोय. याच्या व्यतिरिक्त ट्यूबला सूज असेल किंवा हायड्रोसाल्फिंग पाणी असेल तर पहिले डिलिंकिंग म्हणून एक प्रोसेस असते. ट्यूब आणि गर्भाशय हे आपण कट करणं गरजेचं आहे, नाही तर त्याचं पाणीमध्ये येतं गर्भाशयामध्ये आणि ते गर्भ खराब करू शकतं. सो डिलिंकिंग करून IVF प्रोसेसला गेलं सो याच्यामध्ये यांना रिझल्ट अतिशय चांगले मिळू शकतात. सो बेसिक आपण नक्की काय आहे, ट्यूब डॅमेज आहे, ब्लॉक आहे, ओपन आहे किंवा हायड्रोसाल्फिंग्स आहे, सो ते पहिले ट्रीट करून त्याच्यानंतर IVF उपचार पद्धती घेऊन त्याच्यामध्ये रिझल्ट अतिशय चांगले मिळू शकतात. बरोबर. म्हणजे त्यासाठी म्हणजे मल्टिपल IVF फेल्युअर जरी झालं असेल तरी शेवटी मग सरोगसी हा एक त्याच्यावरती उत्तम उपाय असू शकतो आणि त्याच्यामुळे बऱ्याच जणांना मातृत्वाचं आणि पितृत्वाचं सुख मिळू शकतं. बिलकुल डॉक्टर, तुम्ही इथे आलात आणि एका महत्वाच्या विषयी मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद. तर आरोग्यम धनसंपदामध्ये आज आपण इथेच थांबतोय. मात्र पुढच्या भागामध्ये एक नवीन विषय घेऊन पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.